मी माननीय डॉक्टर संजय कळमकर यांना विनंती करते की त्यांनी आपले मार्गदर्शन करावे. निस्मरणीय दिलीपजी दळवी, आपले प्राचार्य डॉक्टर विजयजी मेघने, आता आपले पोलीस अधिकारी ज्येष्ठ बंधू यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं, अर्थात आपल्याला ते चांगलं वाटलं नसेल. या वयात मार्गदर्शन आपल्याला आवडत नाही आणि मुलींनी मात्र आनंद घेतला, कारण ते मुलांबरोबरच बोलले. आता ते स्वतंत्र एकदम मुलींसाठी येतील अशी अपेक्षा आहे, कारण आता सावित्रीबाईंनी आमच्या मुली इतक्या पुढे नेल्या की आता पुरुष हक्क समित्या स्थापन व्हायला लागल्या. पूर्वी स्त्री हक्क समित्या होत्या, त्यामुळे आता आम्हाला महात्मा फुलेंची आठवण यायला लागली. पारितोषिक आपण अनेक मिळवले, आपल्या प्राचार्य साहेबांनी या महाविद्यालयाचा इतिहास सांगितला, अध्यक्ष साहेब असंही म्हटले की तुम्ही पारितोषिकासाठीच बसलेले आहात. पण नाईलाजानं आता शिष्टाचार म्हणून कोण कोण कुठून आणलेलं त्यांचं आपल्याला ऐकावं लागणार आहे, त्यांना सहन करावं लागणार आहे, नंतर पारितोषिकाचा आनंद आपल्याला मिळणार आहे. त्यांनी हेही सांगितलं की यशस्वी सर्व मुलामुलींचं अभिनंदन, जे अपेक्षा आहेत त्यांना पुढच्या वेळेस मिळेल, आपल्याकडे सगळी सोय करून ठेवलेली आहे. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, काहींच्या पायऱ्या संपत नाही, जिना संपतो तरी पायऱ्या संपत नाही. त्यांनी जिना बदलावा, आपल्याला हे जमत नाही, आपण दुसरं काहीतरी करावं. गेले 3 वर्ष आपला हा कार्यक्रम झाला नाही स्नेहसंमेलनाचा, त्याचं कारण कोरोना होतं. आपल्याला भीती नव्हती, आपण सगळे तरुण आहात, भीती आम्हाला होती, पण आम्ही चिवटपणे जगत राहिलो. परंतु मला अतिशय आनंद साहेब आत्ता बोलले नवीन नवीन काय बदल झाले, शक्यतो नवीन पिढी बिघडलेली आहे असं सगळ्या जुन्यांचं मत असतं. आणि हे आत्ताचं आहे असं नाही, आम्ही तरुण होतो त्यावेळेस आमच्या जुन्यांचं तेच मत होतं, म्हणजे जुन्यांचं कामच असतं नवीन बिघडलेले आहेत म्हणायचं. त्यामुळं तुम्ही आम्ही आता खूप बिघडलो, वाईट झालो, काय खरं नाही येईल तो आम्हाला मार्गदर्शनच करतोय असं समजण्याचं काय कारण नाही आहे. तुम्ही बिघडले नाही, फक्त काही गोष्टी जशा समाजामध्ये बदलल्या. कारण मला आठवतं आम्ही सगळे लहान असताना, किंवा तुम्हालाही काहींना अनुभव असेल, शाळेमध्ये जाताना आपले कपडे कुठं फाटलेले असले तर आई त्याला रफू करायची, बारीक सुईनं शिवायची. आता त्यावेळेच्या ज्या विजारी असायच्या शाळेच्या, मोठमोठाले ठिगळं त्याला टीव्हीसारखे असायचे. आमचे दप्तर म्हणजे सुखला युरियाच्या गोण्या असायच्या, म्हणजे आम्ही ब्रँड अँबॅसेडर होतो त्या खताचे. मुलीचा फ्रॉक कुठं फाटलं तर आई सांगायची तसं जाऊ नको, कारण कपडे फाटले की प्रतिष्ठा जाते, ती बारीक सुईनं रफू करायची. मुलाची विजार फाटली तर आई त्याला तसं जाऊ देत नव्हती, कारण पूर्वी कपडे फाटले की प्रतिष्ठा जायची. आता जेवढं जास्त फाटलेलं तेवढी प्रतिष्ठा जास्त आहे. चांगली पॅन्ट 1000 आहे, फाटलेली 2000 आहे. मला सूत्रच करत, ते शिवून फाडतात की फाडून शिवतात, पण ते असतं बॉ. म्हणजे मी पुण्यात एका कॉलेजमध्ये गेलो, तिथं मी हे बोललो नाही, पण गेटमधून शिरल्याबरोबर पुढून असा तरुण तरुणींचा थवा असा येतो, आणि ते मला सगळे असे बॉम्बस्फोटात उद्ध्वस्त झाले. कुणाचे इथं फाटले, कुणाचे इथं फाटले, कुणाच्या पॅन्टीत गोळ्या शिरल्या. आणि आजची मम्मी सांगते, ते मधली मुलगी नाही का, ते इथं फाटलेली ती माझी आहे. कौतुक कशाचं असावं, प्रतिष्ठा कशाची असावी, काळ इतका कसा बदलत गेला हा फार मोठा प्रश्न, याचा विचार आपण केला पाहिजे. साहेबांनी तो कटिंगचा विषय सांगितला, तो खोटा नाही. आपल्याला सुंदर केस आहे, हे निसर्गानं दिलेले आहे, पण आता आजच्या नाव्यांचंच गणित भूमिती फार चांगलं आहे. कुठं काटकोण सरळ कोण, चिमणीला बसायला घर का असं, म्हणजे चांगलं पोरग हिडीच दिसतं बघ. छान निसर्गाने ठेवला असं आपण राहायला पाहिजे. प्रेमावर ते बोलले, ते बोलणं गरजेचं आहे, तो विषय स्पष्ट बोलू नये असं अजूनही आपल्या समाजाचं मत आहे. म्हणजे आपला समाज असा आहे, जे बोलत नाही तेच जास्त करतो, म्हणून ते बोललं पाहिजे. आपल्याला त्यांनी काही सूचना दिल्या, याचा अर्थ आपण आता प्रेम करणं लगेच सोडणार आहात असं नाही, अजिबातच नाही, काहींची उजळणी झाली असेल. परंतु माणसानं कोणावर प्रेम करावं, आधी स्वतःवर करावं. ज्याचं स्वतःवर प्रेम असतं ना,
त्याचं इतर सर्वांवर त्याचं प्रेम होऊ शकतं. तुम्ही स्वतः आधी आणि सौंदर्य कुठं असतं, चेहऱ्यावर असतं का? नाही. कारण हे निसर्गानं दिलेलं आहे. आरशात तुम्ही तासभर उभा राहा, आरसा फुटेल, बदलणार नाही. हे निसर्गानं दिलेलं आहे. खरं सौंदर्य कुठं असतं? मेंदूमध्ये, मनामध्ये खरं सौंदर्य असतं. आणि ते सौंदर्य ज्याच्यात आहे त्याच्यावर सगळे प्रेम करतात. आपण कुणाला मोबाईल नंबर मागण्यापेक्षा आपण असं काहीतरी कर्तृत्व करा की बाकीच्यांनी येऊन आपल्याला म्हटलं पाहिजे तुझा मोबाईल नंबर मला दे. आपणच येताना 10 चिठ्ठ्या करून आणायच्या, धर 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 धर. आणि नाराज कशानं होतात? पूर्वी भगतसिंग सुखदेव फासावर गेले देशासाठी, आता आजचे तरुण तरुणी नाराज कशानं होतात? आमचा एक तरुण मित्र नाराज झाला, काय ते मला हाय म्हटले नाही. आता आपण नसू त्याला ऐकीचे, नसल म्हटले मग आपण दुसऱ्याला हाय करत फिरायचं का? म्हणजे आयुष्यभर अशीच हाय हाय करायची का? तुम्हाला प्रेमाचं उदाहरण सांगतो. 40 गाव तुमच्या जवळ आहे. तुमच्यातले किती जणांना माहीत आहे मला माहीत नाही. 40 गावला रेल्वे स्टेशनच्या कडेला एका आर्टिस्टचा बंगला आहे डाव्या हाताला. नाव वगैरे मला आठवत नाही, खूप वर्षापूर्वी मी वाचलेला आहे. तो आर्टिस्ट 3D चित्र काढायचा. 3D म्हणजे काय? टेबलवर तो असं गवत दगडं वगैरे मांडून वरून फोटो काढायचा आणि असं वाटायचं हे काश्मीरमधलं स्थळ आहे. त्याचे फोटोग्राफ्स पाहायला इंदिराजी गांधी स्वतः आल्या होत्या त्या 40 गावमध्ये. तो त्या रेल्वे स्टेशनच्या कडेला जो बंगला आहे तो कॉलेजमध्ये असताना मुंबईहून तो पारशी समाजाचा होता. त्याचे वडील इथं 40 गावला नोकरीनिमित्तानं व्यापारानिमित्तानं आले. तो त्यांच्याबरोबर आला आणि त्याची एक मैत्रीण होती, ती त्याला रेल्वे स्टेशनला वाटं लावायला आली आणि यानं सांगितलं तू ये. ती म्हटली तू पुढं जा मी येते. तुम्हाला आश्चर्य वाटेल ती ज्या रेल्वेनं येते असं म्हटली. हा आर्टिस्ट तब्बल 45 वर्ष रेल्वे आली की त्या घराच्या ओट्यावर जाऊन उभा राहायचा, तिची वाट पाहत 45 वर्ष. ती आली नाही, तो तसाच गेला. तुमच्याजवळ आहे 40 गाव, तुम्ही जा पहा. त्यांच्या नावानं आता म्युझियम होत आहे. याला प्रेम म्हणतात. प्रेम किती उदात्त असा. 45 वर्ष मी तिची वाट पाहिली, नाही आली तर मी लग्न करणार नाही. आणि दुसरी आश्चर्याची गोष्ट अशी, कदाचित त्या कंपाऊंडच्या बाहेर ते आले, 45 वर्ष ते घरातच होते. हे उदात्त आहे सगळं. हे असं पाहिजे. आम्ही आपलं काही करतो. पूर्वीचे काय राजपुत्र वगैरे काय करायचे? पूर्वी मोबाईल नव्हते, अशी चिठ्ठी लिहायची आणि कबुतराच्या चोचीत द्यायची. ते कबुतर बरोबर त्या राजकन्याच्या खांद्यावर जाऊन बसायचं, कारण पक्षी माणसापेक्षा प्रामाणिक असतात. ते काय त्या राजपुत्राचा जो राजा आहे वडील त्याच्या खांद्यावर नव्हतं बसत जाऊन, मग तर युद्धच झालं असतं. नाही, पण ते कबुतराचं प्रेम. ते हे सगळं बाजीराव मस्तानी पाहा. मस्तानीनं पान खाल्लं की तिच्या घशातून त्या पानाचा रस स्रवताना दिसायचा असं म्हणतात, म्हणजे खरोखर नसल दिसत. इतकी ती नाजूक होती. मग त्यावर आमच्या एका मित्रानं कविता केली, तिच्यापेक्षा माझी प्रेमशी फार नाजूक आहे. प्राजक्ताच्या झाडाखाली बसली, प्राजक्ताचं फूल पडलं आणि तिला टिंगूळ आलं म्हटलं. म्हणजे प्रेमात सुद्धा किती वेळ व्हावं याला मापच नाही. ते बाजीराव मस्तानीचं प्रेम पहा. बाजीराव शूर होता, मस्तानी सुंदर होती, म्हणून त्यांचं प्रेम झालं. प्रेम व्हायला गुण लागतात, गुण. आणि पुरुषाचं जे कर्तृत्व आहे ते त्याचं सौंदर्य असतं आणि स्त्रीचं जे सौंदर्य आहे ते तिचं कर्तृत्व असतं. पुरुषांनी फार छान दिसण्याच्या भानगडीत पडू नका. आपण राकट आहो, राकटच राहा. काय तुम्ही नाही तर किती मेकअप करतात लग्नात सुद्धा. लग्न लागल्यावर नंतर कळत नाही हीच आहे का उभी उरलेला. सगळ्या कलवऱ्या करून घेतात. त्या कथेत तुम्ही वाचलं असेल माझ्या अफवाची. मग ही सगळी माझा. पण यात तुमची चूक आहे. आता मोबाईल आले, यात तुमची चूक नाही. मोबाईलचा शोध लागला. बरं काय फक्त तरुण मुलं मुलीच मोबाईल वापरतात का? असं काही नाही. आजकाल कुणालाच करमत नाही. व्यक्त कुणी व्हायचं? वक्त्यानं व्यक्त व्हायचं, प्राध्यापकांनी व्यक्त व्हायचं, विचारवंतानं व्यक्त व्हायचे असं पूर्वी म्हणायचे. आता व्यक्त कोण होतं? ज्याच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे तो व्यक्त होतो. आणि कधी होतो? कधी होतो. रात्री 1 उठा, व्हॉट्सअप सोड. माणसं व्यक्तच होतात. कुणाला सांगता बाबा? एखादी लांबलचक पोस्ट आली, पोट दाबायचं, पुढे पाठवून द्यायची, वाच नाही तर नको वाचू. एखादी सुंदर कविता आली, कवीचं नाव काढायचं, आपलं पेस्ट करायचं, पुढे पाठवून द्यायचं. झाले नवीन कवी. सकाळी लवकर उठल्याबरोबर मोबाईल काढायचा. आज गावातले सगळे आहेत का? गेले कुणी? एखाद्याचा फोटो आला, भावपूर्ण श्रद्धांजली, 2 फुलं टाकून द्यायची. फुकटच आहे, चार टाका. त्याच्या खाली एखाद्याचा वाढदिवस असला तेच फुलं टाकायची.
आला तरी तेच, गेला तरी तेच, भावना नाही, भावना शून्य। मग आम्ही खरोखर हे जगतोय का? आम्ही आभासी जगात जगत नाही। चार तरुण जर एकत्र आले तर पूर्वी काय गप्पा व्हायच्या, तुला काय करायचं, पोलिसात जायचं, सायन्सला जायचं, आपली क्षमता काय त्या पद्धतीनं जा। आता मोबाईल एकदा दाबलं की अलीबाबाच्या गुहेसारख्या साईट्स वर साईट्स, साईट्स वर साईट्स, अहो त्या साईट्स मधल्या त्या नटरंगी बाया पाहून पाहून आमच्या तरुणांना आता आमची आई सुद्धा कुरूप वाटायला। आमची आई काय खरं नाही, हे चार तळुपाचं रुग्ण नेसते, हे रानात जाते, हिला घाम येतो, हिला मेकअप नाही, ती कुरूप आहे। पण मित्रांनो, या जगात सगळ्यात सुंदर कोण असेल तर ती आपली आई आहे। तिनं मेकअप केला तर ती त्या मोबाईल मधल्या स्त्रियांपेक्षा सुंदर दिसेल, पण आपण उपाशी म्हणू, कारण आपल्या पोटासाठी तिला मेकअप करणं जमत नाही, तिला कष्ट करावे लागतात। आम्हाला सुद्धा त्या नटासारखे सिक्स पॅक मिळवायचे, मिळवले पाहिजे, आपण व्यायाम केला पाहिजे, पण ते मिळवण्याआधी आपल्या उघड्या अंगाच्या बापाकडे एकदा पहा, त्याचे किती हाडवर आलेले असतात। कोणासाठी आले? ते आपल्यासाठी आले, याची जाणीव आपल्याला असते। आपल्याला चांगले चांगले कपडे घेणारा बाप स्वतः कसे कपडे घालतो? आपण कधी असं म्हटलं, मला दोन जीन्स घेतल्या सणाला, बाबा तुम्हाला एखादं धोतर घेतलं का, तुम्हाला एखादी पॅन्ट घेतली का, आई तुला एखादी साडी घेतली का, आठवतंय? आणि तसं जर तुम्ही म्हणत असाल तर खरोखर तुम्ही संवेदनशील तरुण तरुणी आहात। म्हणत नसाल तर म्हणायला शिका, कारण या जगामध्ये एकच गृहीतक सत्य आहे। तुम्हाला मित्र फसवी, मैत्रीण फसवी, जग फसवी, या जगात दोन व्यक्ती तुम्हाला कधी फसवणार नाही, एक आपली आई आणि दुसरे वडील। म्हणून आपण ते आपले आदर्श मानले पाहिजे। ठीक आहे, आपले आदर्श वेगवेगळे असते, डॉक्टर अब्दुल कलाम आमचे आदर्श आहे, म्हणून त्यांनी कसे शोध लावले ते पहा, त्यांच्यासारखे केस राखले म्हणजे लगेच कलाम झाला, म्हणजे लगेच आपला मेंदू शोध लावण्याच्या लायकी झाला असं काही नाही, दिसण्यावर काही नसतं। आमच्या काही कॉलेजमध्ये मी पाहतो छत्रपती शिवाजींसारखी अशी दाढी ठेवलेली असते, छान दिसतात, छत्रपती शिवाजी। अहो तुम्ही शिवाजी झालात ना, छत्रपतीसारखे वागा, तुम्ही कट्ट्यावर बसू नका। पूर्वी त्या कुठल्या पाटलाने एका स्त्रीकडे वाकड्या नजरेनं पाहिलं तर महाराजांनी त्याचे डोळे काढले होते। तुम्ही शिवाजी दिसल्यानंतर कॉलेजमधल्या मुलीनं तुम्हाला येऊन म्हटलं पाहिजे, तो माझी छेड काढतो महाराज, त्याला धडा शिकवा, तर तुम्ही शिवाजी। का अशी दाढी दाखवायची? तुम्ही छेड काढायची, मग शाहिस्ते खान व्हा, अब्दुल खान व्हा, शिवाजी कशाला? शिवजयंती आम्ही साजरी करतो, पाठीवर फोटो, बनेलवर असतो फोटोवर फोटो महाराजांचा, समोरून कुत्राला पळून जातो। अरे महाराज काय असे पाठीवर आणि पोटावर नसतात, छत्रपती हे मेंदूत आहेत, मनगटात आहेत, ते मनात आहेत, इथं छत्रपती तिथं असले तर उपयोग आहे। पण आम्ही हे सगळं विसरतो, आणि त्या मोबाईलला कशाला नावं ठेवायची, टी व्हीचं तेच झालं। 7 ते 9 कोणाच्या घरी जाऊ नये, 7 ते 9 प्रवचनाला बसल्यासारखे बसतात। एखादा बाहेरचा माणूस असला की कुठून हे अभद्र आलंय, कारण ते सिरियलमधले पात्र फार महत्वाचे आहेत। पूर्वी पुरुष हुशारा घरी गेला तर आई विचारायची तरी इतके वेळ कुठं होतात, आता विचारत नाही, हा घरात येऊन जेवून जातो तरी माहीत होत नाही। 9 पर्यंत ते सिरियल, सगळे टी व्ही समोरच जेवायला बसतात। पूर्वी गप्पा व्हायच्या, आई विचारायची मुलीला कॉलेजमध्ये काय झालं, वडील विचारायचे अरे तुला एखादं पारितोषिक मिळालं का, हे शेजाऱ्याला काहीतरी प्रशस्तीपत्रक आणलंय त्यानं खेळाचं, तू आणलंय का, सुसंवाद असायचा, त्यातून कुटुंब घडायचं, संस्कार घडायचे। आता सगळे टी व्ही समोर जेवायला बसतात, कोणी कोणाशी बोलत नाही, टी व्हीतले पात्र बोलतात हे पाहत राहतात, आणि नेमक्या 8-8:30 जाहिराती लागतात, जेवताना टॉयलेट कशानं धुवावं लागतात, ते सुद्धा जेवताना पाहतात। संवेदना मेल्या आमच्या, चर्चा होते, आई बाबांना सांगते ते घेऊन या, त्यानं फार स्वच्छ निघतं, थोडी भाजी वाढू का तुम्हाला, बाबा तर घाबरूनच जातात। असं सगळं कुटुंबाचं चाललंय। मग पूर्वी कसं उठलं की कुठंतरी वडील रामायण महाभारत वाचायचे, आई तुळशीला पाणी घालायची तुळशी वृंदावनाला, मुलगी अंगण झाडायची, दादा व्यायाम करायचा, हे कुटुंब कुठं दिसतंय? आता उठलं की आधी मोबाईल, जगाची काळजी, जग कुठं जात नाही। आपला गैरसमज आहे, माझ्याकडे मोबाईल आहे म्हणून जग आहे, ठेवून द्या ते। एक शब्द मला नीटसा तो आठवत नाही, पण सुसाईड असं त्यामध्ये, समाज माध्यमाचं सुसाईड आपण काय म्हणतो त्याला, काहीतरी तो शब्द मला, एक अमेरिकेतल्या मुलीनं तो शब्द काढला। तिनं काय केलं, तिनं अभ्यास केला, तिच्या लक्षात आलं 18 तास आपण मोबाईलवर असतो,
ट्विटर आहे, फेसबुकवर आहे. बरं, आता गंमत अशी होते, मुलगी फेसबुकवर आहे म्हणून बाप तिथं जातो, हे लगेच व्हॉट्सअपवर जातात, हे तिथं जातात, हे ट्विटरवर, ते हाती लागतच नाही. त्यांच्यामुळे वडीलसुद्धा शिकलेत कुठं कुठं जायचं, पण ते गायब होतात असे होते साहेब पाटलाप्रमाणे. पाटलाक करताच येत नाही त्या. परंतु मग तिनं असं ठरवलं की 18 तास जर आपण मोबाईल पाहतो, आपला मेंदू जर असा आभाशी झाला आहे, काहीच आपल्याला आठवत नाही, तिनं मोबाईल ड्रॉवरमध्ये टाकून दिला आणि पप्पांना म्हटले मी साधा कॉलिंगचा मोबाईल वापरणार, सगळे समाज माध्यमं बंद. पप्पा म्हटले 1/2 तास, 1 तास, 2 तास जास्तीत जास्त, तू तो पुन्हा घेणारच आहे. नाही म्हणे मी घेणार नाही. आणि त्या मुलीनं खरोखर त्या मोबाईलला हात लावला नाही. तिनं मैत्रिणींना सांगितलं, मित्रांना सांगितलं. आता अमेरिकेमध्ये असे ग्रुप तयार झालेत 9-9, 10-10 मुलामुलींचे, ते अँड्रॉइड मोबाईल वापरत नाही. ते 8 दिवसातून एकदा एकत्र येतात, कुठली कादंबरी वाचली, कुठली कविता वाचली, कुठला खेळ खेळला, चित्रपट कुठला पाहिला, यावर चर्चा करतात, ट्रीपला जातात. आणि त्यांना खरं समजले की हे जग किती सुंदर आहे. हे अनुकरण करण्याची आपल्याला गरज आहे. फेसबुकचे अकाउंट असावेत सगळ्याचे, माझंही आहे, तुमचं आहे, लहान मुलांचं आहे, जुन्या लोकांचे सुद्धा आहे. जुने लोक म्हणतात आपल्या वेळेत नव्हतं, आता आलं तर वापरून घ्या, जाता जाता तेही वापरतात. पण आपल्याला जागतिक चिंतेची सवय आहे फेसबुकवर. बरं, त्यावर तो काय मजकूर टाकायचा तो खरा टाका असं काही नाही, त्याला काही सेन्सॉर नाही, तुम्ही काही टाका. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये एका तालुक्यात एका शेतकरी मुलानं मजकूर टाकला, MD हॉस्पिटल असं तसं. तामिळनाडूतल्या मुलीनं वाचलं, चॅटिंग सुरू झालं, ती म्हटली आपण लग्न करू. ती तिकडून आई वडिलांचा डोळा चुकून इकडं आली, हॉस्पिटलचा पत्ता नाही. तिनं काही लोकांना विचारलं अशा अशा नावाचा तरुण आहे का, आहे म्हणे, आम्ही तुला तिथं नेऊन सोडतो. त्या मुलीला त्यांनी तिथं नेलं, हा JCB चालवत होतो. ती म्हटली हॉस्पिटल तर आणलं, कसलं हॉस्पिटल आहे, JCB आहे माझा. ती पोलिसांकडे गेली आणि पोलिसांना शेवटी पोलिसांनी तिला आई वडिलांकडे नेऊन घातलं. हे आभाशी आहे. ते असे असं कुठं लग्न जमत असतं का? अहो पूर्वी 10-10, 20-20 माणसं यायचे पाहायला, आता ते दिवस गेले. 10-10, 20-20 आणि त्याच्या आधी तर पाहण्याचा विषयच नव्हता. जुना माणूस घरी येऊन सांगायचा तुझं लग्न जमलं, कोण मुलगी, अमुक अमुक आहे, फोटोचा पत्ता नाही, पाहिलेली नाही, उभा राहायची म्हणून मध्ये अंतरपाट राहायची ताणून, मंगलाष्टक झाल्यावर खाली करायचे, अरे काय पदरी पडलं पवित्र झालं. आताही अंतरपाट धरतात, कशाला धरतात, कोपऱ्यात प्री वेडिंगचा स्क्रीन आहे, धबधब्याखाली नाचताय, कोल्ड ड्रिंक्स पिताय, एकमेकांना असे जवळ दिलगून उभी आहे, आणि इकडं हा अंतरपाटवाला ताणून ताणून अंतरपाट, तिकडं बोंबलत फिरतायत, महिना झाला कशाला ताण. तुम्ही सांगा तुमच्या लग्नात, हे मधलं काढून टाका, 2 महिने झाले आम्हाला. आणि तुम्ही ती सोलापूरची बातमी मित्रांनी वाचली असेल, शेतकऱ्याच्या मुलांनी मोर्चा काढला, मुंडवळ्या बांधल्यानं मोर्चा काढला, आमचं लग्न होत नाही, शेतकऱ्याला कोणी मुली देत नाही. आता मुलींना खूप चांगले दिवस आहेत आणि ते त्याचा फायदा घेत आहे, ते आपल्यापेक्षा आता प्रसन्न दिसायला. आता काही दिवसांनी 4 मुली मुलाला बाहेर जातील, खरंच जाते, पण तो असा चहा घेऊन येईल. ती विचारेल सरळ उभा राहून दाखव, हे आपल्याला विचारणं वेगळं, आपण मुलीला विचारतो, घाबरू नका. आत्तापर्यंत परिस्थिती बरी आहे, पण त्याच्यासाठी कर्तृत्व पाहिजे. तुम्ही कर्तृत्व करा, सगळं चालत आलं. मग त्या फेसबुकमुळे आम्हाला जागतिक चिंतेची सवय लागली. एखाद्या मुलीनं किंवा एखाद्या महिलेनं फेसबुकवर फोटो टाका आणि खाली असं द्या, मला सर्दी झाली, लिहून बघा. तासाभरात जगातून 1000 कमेंट्स येतील, मॅडम अमुक गोळी घ्या, मॅडम तमुक लोशन लावा, याचा मलम लावा, त्याची वाफ घ्या. आणि घरात बायको शिंकत फिरते, तिच्याकडे पाहत सुद्धा नाही. आणि ते तिला बघ ना बाबा, तिला एखादी गोळी आणून दे, कोण कुठली अनोळखी बाई, तिला सल्ले. जागतिक चिंता. सख्खी बहीण लग्नाची आहे, मुलांना काय वाटत नाही, ऐश्वर राहायचं लग्न फार दुःख. ज्या दिवशी या देशातले निम्मे तरुण जेवले नाहीत, निम्म्यांनी अभिषेक केला, हिचा संसार सुखाचा होता. आता तिनं त्याच्याशी लग्न केलं नसतं, आपल्याशी करणार होते का? नाही. मग जे दुःख आपल्याला मिटवता येत नाही ते तुम्ही स्वीकारता कशाला? ताजमहालाच्या भिंती काळ्या पडायला लागल्या, पडू दे, केंद्र सरकार पाहिजे ना, ते केजरीवाल पाहते. आपल्या घराच्या भिंती काळ्या पडायला लागल्या ते बघा ना. ते दुःख कोणतं मानावं म्हणून आपण दुःखी होतो, अस्वस्थ होतो का? नको ते दुःख. आपल्याशी निगडीत कुठलं दुःख आहे ते पहा. पण या समाज माध्यमामुळं अहो मोठी माणसं सुद्धा काही शाणे राहिले असं नाही. एक मनुष्य व्हॉट्सअप खेळता खेळता चुकून स्वतःच्या घराऐवजी शेजाऱ्याच्याच घरात गेला. मॅडम TV पाहत होत्या,
त्यांना वाटलं हे आपले आले नेहमीचे बसतील, बसला को सोफ्यावर. त्या घराचे खरे मालक आले फेसबुक खेळत. ते यांना पाहून म्हटले सॉरी हा मी चुकून तुमच्या घरात आलो. असं व्हायला लागलं. ते व्हॉट्सअप खेळणारा एखादा शेजारी बसलं तरी समजत नाही कोणी बसलंय म्हणजे प्रेतात आणि त्याच्यात काहीच बदल नसतो. त्याला हलवावं लागतं. अरे शेजार चला बघ तिकडं 200 मैलावर काय बोलतो मी आहे. हे सगळं विलक्षण आहे. म्हणून आभाशी जग आणि यातून बाहेर या. तुम्ही आदर्श कोणालाही माना. आपले प्राचार्य आदर्श असतील, प्राध्यापक असतील, पण जीवनाची दुसरी बाजू पाहायला तुम्ही शिका. राम लक्ष्मण सीता वनवासाला गेले, देव झाले आपल्याला माहीत आहे. लक्ष्मणाची बायको उर्मिला कुठे होती कोणाला माहीत आहे? तिनं या तिघांपेक्षा जास्त वनवास भोगला. ती कुठं आहे? तुम्ही आयुष्याची दुसरी बाजू पहा. संत रामदास स्वामी शुभमंगल सावधान म्हटल्याबरोबर मंडपातून पळाले. इतिहास त्यांच्या मागे पळाला. रामदास स्वामी झाले. त्या मुलीचं काय झालं? विचारा आपल्या सरांना. त्या मुलीचं काय झालं? मंडपातल्या मुलीचं झालं काय? रामदास संत झाले, त्या पोरीचं काय? तिनं आत्महत्या केली, तिनं दुसरं लग्न केलं, नेमकं झालं काय? आपले अनेक नट आयडॉल आहे. सलमान खान चांगला नट आहे, मलाही आवडतो, पण तो आपला आदर्श आहे, मान्य आहे, पण दुसरी बाजू पहा. मुंबईत फुटपाथवर गाडी गेली काही वर्षापूर्वी सलमानची. 4-5 गरीब माणसं चिरडले गेले. पोलीस स्टेशनला केस झाली आणि कोर्टात सलमानच्या ड्रायव्हरनं सांगितलं गाडी मी चालवत होतो, सलमान शेजारी बसलेला होता. त्या गाडीमध्ये पाटील नावाचा एक कॉन्स्टेबल होता, तुमच्यासारखा तरुण, कुठला धुळ्याचा, तुमच्या जवळचा. त्या कॉन्स्टेबलनं कोर्टामध्ये साक्ष दिली की गाडी सलमानच चालवत होता, मी गाडीत होतो. ती साक्ष दिल्यानंतर तो पाटील त्याच्या घरी सापडला नाही, पोलीस स्टेशनला सापडला नाही, नोकरीवर पुन्हा आला नाही. काही वर्षाने तो तरुण कॉन्स्टेबल मुंबईच्या फुटपाथवर मेलेला आला. हे तुम्हाला माहीत आहे. मग आपला आदर्श कोण आहे? सलमान आहे की पाटील आहे? हा हा विचार करा. दुसरी थोडी बाजू पहा. यात सखाक्त्या दुनियेवर जाऊ नका. हे सगळं खोटं असतं आणि हे खोटं आहे समजतं त्यावेळेस फार उशीर झालेला असतो. म्हणून याच वयामध्ये आम्ही दिशा कशी घ्यायची तीच आपण घेतली पाहिजे. विनाकारण दुःख बाळगायचं कशा? सगळेच आमचे मोठे माणसं बाळगतात, आपणही बाळगतो. आता समजा एखाद्याला 55% पडले, कुठल्या साईडला गेलं पाहिजे? आर्ट्सला जा. कला आहे ना आपल्या? सगळ्या कला आहेत, 64 कला आहेत. आमचा एक मित्र म्हणायचा माझ्यात 65 कला आहे. आम्ही विचारायचो कुठली? तो म्हणायचा कुठलीच कला नसणे फार मोठी कला आहे. कला शाखेला जा, वाणिज्यला चांगले दिवस आहे. वाणिज्यला ना 55% पडले 12वी सायन्सला, त्याला डॉक्टर व्हावं हा देशद्रोह आहे. पण आता कोरोनामुळे आमच्या पोरांना आम्हाला डॉक्टरच करायचे, समाजसेवा करायची. माझं तर मत आहे कमी मार्कवाले खूप डॉक्टर झाले पाहिजे, त्याशिवाय देशाची लोकसंख्या कमी होणार नाही. एक डॉक्टर पेशंटने घेऊन ऑपरेशन थिएटरमध्ये गेले, हार पडलेला होता कोपऱ्यामध्ये. पेशंट म्हणे डॉक्टर हार कशाला? डॉक्टर म्हटले माझं पहिलंच ऑपरेशन आहे, सक्सेस झालं तर हा हार मला, नाही झालं तर तू सोपा. हे नवीन पिढी आलेली 90-95 गेले मागे पडले, आता 55-60 वाले. एक डॉक्टर पेशंटनं म्हटले हे गोळी सकाळी दुपारी संध्याकाळी, तो म्हटला या बाकीच्या, उद्या उठला तर बाकीच्या. मजा. त्यांना बेड मिळालं नाही म्हणून ते वाचले कोरोनामध्ये. सगळे हॉस्पिटल फुल, हा झाडाखाली गोळ्या घेऊन वाचला आणि ऑक्सिजन लावून काही गेले. अवघड आहे हे, जगण्याचा संघर्ष आहे. याच्याकडे उघड्या डोळ्यानं आपण पाहायला पाहिजे. म्हणून आपल्याला किती टक्के पडले तीच कक्षा आपण निवडावी, म्हणजे आपले पालक नाराज होणार नाहीत. ते तुमचं कर्तव्य आहे सांगण्याचं. मला जर 12वीला 60 मार्क्स पडले असतील तर मी सायन्सला जाण्यात अर्थ नाही. पण आपल्याकडे प्रतिष्ठेच आहे. काय BSc आहे, काय MSc आहे, नुसतं BSc MSc काय होतं? आजचं शिक्षण जगण्यात आलेल्या संकटाला संघर्ष करू शकतं का ते? हे पहा, हे शिक्षण कशासाठी आहे. आणि आता सगळी शिक्षण प्रक्रिया साहेब म्हटले प्राचार्य साहेब की आता शिक्षण बदलतंय, बदलणं गरजेचं आहे. अहो प्राथमिकपासून बदलणं गरजेचं आहे. माध्यमिकच्या एखाद्या सरांनी जर एखादा उपाय करून जर विचारलं राष्ट्रपती राजवट कधी लागते आणि तो जर असं म्हटला रात्री लागते आणि पहाटे उठते, काय करायचं? चूक द्यायचं की बरोबर द्यायचं? सर म्हणतील चूक आहे, तो म्हणाल सर तुम्ही TV पाहता की नाही? रात्री राष्ट्रपती राजवट लागते, पहाटे मुख्यमंत्र्यांची शपथविधी होतो, राष्ट्रपती राजवट उठते,
हे खरं नागरिक शास्त्र आहे. आपण 100 वर्ष जुनं शिकवतोय. हे सगळं बदललं पाहिजे. बाहेर जे चाललं, एखादा प्रेमाचा धडा येऊ द्या, काही फरक पडत नाही. येऊ द्या ना, पुस्तकामध्ये येऊ द्या, तुम्हाला कळू द्या प्रेम म्हणजे काय, ती उदात्त भावना कशी असते ते पहा. आम्ही हे पहा. म्हणून तुम्हाला सांगतो, आपल्यातला माणूस नेहमी जिवंत ठेवा, म्हणजे आपण आनंदानं राहा. त्याचं एक उदाहरण सांगून मी थांबेल. पुलित्झर पुरस्कार मिळतो अमेरिकेमध्ये, जगामध्ये जो सगळ्यात सुंदर फोटो काढतो, सुंदर लेखन करतो, त्याला तो कितीतरी लाख डॉलर्सचा पुरस्कार असतो. 2012 की 13 साली तो एका आर्टिस्टला मिळाला, त्याचा फोटो जगात पहिला आला. काय होता फोटो? सुदानच्या वाळवंटामध्ये एक कृष मुलगी, जिचे फक्त हाडं शिल्लक आहे, छोटीशी मुलगी, ती युनोनं जे अन्नछत्र उघडलं होतं तिकडं सरपटत चालली होती वाळूमध्ये. तिला तिथपर्यंत जाता येत नव्हतं, पायात त्राण नव्हतं, आणि तिच्या मागे गिधाड चोच वाचून हळूहळू चालत होत. गिधाड हे जिवंत माणसाचं मांस खात नाही, म्हणून ते ती मुलगी मरायची वाट पाहत, ही आता मरेल आणि हिच्या अंगावरचं उरलं सुरलं मांस मी खाईल. तो फोटोग्राफर तिथं गेला, त्यानं तो फोटो काढला. ती कृष मुलगी अन्न छत्राकडे निघाली आणि ते क्षुधाग्रस्त गिधाड तिच्या मरणाची वाट पाहत तिच्या मागं चालतो. या फोटोला कितीतरी लाखोचा पुरस्कार मिळाला. महिनाभरानं त्या फोटोग्राफरची इंटरव्ह्यू झाली. एकानं उभा राहून प्रश्न विचारला, तुम्ही ज्यावेळेस फोटो काढायला गेले त्यावेळेस तिथं किती गिधाड होते? त्यानं सांगितलं एकच गिधाड होतो. तो म्हटला, नाही, तिथं 2 गिधाड होते. एक ते फोटोतलं गिधाड आणि दुसरं तुम्ही गिधाड. तुम्ही फोटो काढण्याऐवजी त्या मुलीला जर अन्न छत्रात पोहोचवलं असतं तर ती जगली असत. पण तुम्ही तुमच्या व्यवसायाला महत्व दिलं, तुमच्या मनातला माणूस तुम्ही मारून टाकला, त्या एकाच वाक्यानं त्या फोटोग्राफरचं अंतकरण इतकं हेलावलं की पुढच्या 8 दिवसातच त्यानं आत्महत्या केली. आपल्या मनातला कुठेतरी माणूस असतो ना, तो आपण जिवंत ठेवला पाहिजे. आपल्याला गहू झाले, वडिलाला विचारलं का किती झाले, दुपार पेरणी झाली, पैसे कुठून आले, हे माणूस जिवंत असण्याचं लक्षण आहे. म्हणून सकाळी उठायचं, मिळतंही निघाले, हे आनंदी राहण्याचं वय आहे. परंतु आनंदी राहता राहता ही दिशा घेण्याचं वय आहे. म्हणून आपली एवढी तज्ज्ञ प्राध्यापक मंडळी, जे आपले प्राचार्य जे 3 दिवसामध्ये लाखो रुपयाची स्कॉलरशिप आपल्याला मिळवून देऊ शकतात, त्यांचे कष्ट आपले विषय पहा की त्यांना वाटतं हे मुलं शिकावेत, मुली शिकाव्यात, आणि त्यांच्या या गोष्टीला आपण निश्चितपणे करून उरलो पाहिजे. आपल्या प्रत्येकामध्ये क्षमता आहे. क्षमता म्हणजे काय? तुम्ही सकाळी उठले, हातपाय पार गळालेत, आता काय कधी कोसळलेल्याचा भरोसा नाही, रस्त्यानं चालले बा, आणि समोरून एखादा दांडगा कुत्रा जर जाबडा वाचून आला, काय होईल? धावत सुटाल. तुमच्यातली क्षमता जागृत झाली, ती आहे तुमच्या, ती विसरले होते तुम्ही. क्षमता कधी जागृत होते? संकट आल्यावर, नाही तर संधी आल्यावर. संकटाची वाट पाहू नका, संधीची वाट पहा. आपण जो मेंदू आपला वापरतोय तो फक्त 10% वापरतो, 90% मेंदूचा उपयोग आपण करत नाही, हे सायन्सच्या विद्यार्थ्यांना माहीत असेल. त्यातल्या क्षमता आपण वापरा, निश्चितपणे उत्तम दिवस, चांगले दिवस आपल्याला येतील. बाथरूममध्ये साबणाचा तुकडा दिसला तरी आपण म्हणतो, मम्मी मला दुसरा साबण दे, हा बारीक तुकडा फेकून दे. तो फेकून दिलेला नसतो, तो तुमचा बाप पुढे 2-3 दिवस लावत असतो, कारण त्याला तुमच्यासाठी काटकसर करायची असते. म्हणून ज्यावेळेस पिरियडला तुमचं मन लागणार नाही, तुमच्या मनाची चंचलता वाढेल, त्यावेळेस डोळे मिटा, शांतपणे आत्मचिंतन करा, माझे वडील काय करत असतील, माझी आई काय करत असेल, आणि आपण क्लासरूममध्ये फॅन खाली बसून समोर सर शिकवत असताना काय करत आहोत एवढा विचार अंतर्मनात केला तरी आपले डोळे खाडपण उघडतील. नाही, आपल्या मनाला पांगू द्यायचं नाही. आपण एकच दिशा घ्यायची, जे आहे ते उत्तम करायचं आणि त्या लायकीचं व्हायचं. इतके लायकीचे व्हा, लोक तुमच्या मागं पळतील, आपण दुसऱ्याच्या मागं पळण्यात अर्थ नाही. इतके आपण निश्चितपणे लायकीचे व्हा, याची मला खात्री आहे. आणि आता आपले पोलीस अधिकारी साहेब आले, तुम्ही म्हणाल हे आता अवघडच प्रकरण झालं, हे बदलून आले तर खरं गाड्यापासून आमच्याकडे लक्ष आहे, वॉगनपासून वगैरे, ते तुमच्या हितासाठी सांगतात. पुन्हा एकदा सर कलमासहित यांना सांगा काय होत असतं ते, नाहीतर आमचे मुलं फार भारी आहे, मुलीला सांगतात आपण पळून जाऊ, तू काय कर, आईचे दागिने घे, वडिलाचे पैसे घे, आपण पळून जाऊ. पहा किती स्टँडर्ड भिकारी आहे, सगळं पुरीचंच खायला, हा पळून जाऊ. अरे तुझं काय, तू तिला एक घास भरू शकतो का तोंडात? नाही भरू शकत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, 9 महिने आपल्याला जन्म दिल्यानंतर आई जी नाळ तोडते ना, ती नाळ तोडताना तिच्या डोळ्यात आसरू असतात, पण मनाची नाळ कधी तुटत नसते, हृदयाची नाळ कधी तुटत नसते. असं काही करताना क्षणभर आपल्या आईचा चेहरा आठवा,
आपल्या वडिलांचं गावात काय होईल, लोक त्यांना काय म्हणतील हे आठवा आणि आपलं भविष्य चांगलं घडवा हे सांगण्याची वेळ आता या पिढीला आली म्हणून मी सांगितलं. काही गोष्टी आपल्याला आवडल्या असतील, काही नसतील. भुईमुगाचं शेत आपण पाहिलं, वर हिरवागार पाला असतो, खाली शेंगा असतात. हे आपलं हसणं हे पाल्यासारखं आहे. आपण असेच आनंदी राहा, पण खऱ्या शेंगा खाली असतात. त्या शेंगा आपण घ्या, पाला सोडून द्या आणि अत्यंत उत्तम अशा संस्थेमध्ये आपलं भविष्य आपण घडवा याची मला निश्चितपणे खात्री आहे. त्यासाठी आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद सर.